तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून कळतच असेल की मला किती आता हॅपीनेस वगैरे झालेला, कारण की तुम्ही बघू शकता माझे केसच एवढे उडतात की त्याच्यावरून इथे हवेचा प्रेशर किती असेल. आत्ता आपण आहोत मरीना बे ऑफ सँड्सच्या 57 फ्लोअरवर आणि तुम्हाला इथून सिंगापूरची होल सिटी तुम्हाला दिसते. इकडे समोर आपल्या मरलाने तुमच्या लेफ्ट हँड साईडला हार्बर फ्रंट आहे आणि त्याच्या पुढे तुम्हाला सेंटोसा बेटसुद्धा इथून दिसतं. तर होल कव्हरेज ऑफ सिंगापूर सिटी हे तुम्हाला इथून भेटणार आहे आणि इथून सिटी बघण्याचा जो काही वेगळाच आनंद आहे ना तो सांगताच येणार नाही. एकदम म्हणजे असं इथं आल्यावर वाटतं हां बॉस पैसा वसूल कार्यक्रम आहे आपला हा. त्या तिथं मरलाईन आहे आणि आम्ही आता जो लाईट शो आपण परवा पाहिला होता तो या सँड्सचा पार्ट होता. तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरूनच वाटत असेल इतकं फॅन्टॅस्टिक फॅब्युलस इथं ॲटमॉस्फिअर आहे. एकदम थंड हवा आणि प्रचंड हवा आणि मस्त सॉफ्ट म्युझिक आणि इथून दिसणारा सिंगापूर सिटीचा पूर्ण पॅनोरॅमिक व्ह्यू एकदम क्लासिक कॉम्बिनेशन आहे. म्हणजे इथे जेव्हा आपण सिंगापूरमध्ये यायचा प्लॅन करू तेव्हा एक संध्याकाळ आपण यासाठी एक राखीव ठेवलीच पाहिजे. म्हणजे याच्याशिवाय सिंगापूरची ट्रिप कम्प्लीट होऊच नाही शकत. तर आता तुम्हाला सांगायचं मेन आहे की मरीना बे ऑफ सँड्स या हॉटेलमध्ये येण्यासाठीची प्रोसिजर. तर इथे तुम्हाला येण्यासाठी इथे फक्त 57 फ्लोअर आहेत फक्त, ठीक आहे. त्यामध्ये आणि तुम्हाला सगळ्यात लास्ट फ्लोअरवरच इथे यावं लागतं. जेव्हा तुम्ही या हॉटेलमध्ये एंट्री करता तर तुम्हाला खाली एक काउंटर मिळेल. त्या काउंटरवर तुम्हाला $20 दिले की मग तुम्ही त्यावर एंट्री करू शकता. तर एक आम्ही जिथे आलो आहे ते $20 देऊन एक रेस्टॉरंट आहे जिथे तुम्हाला ड्रिंक्स वगैरे मिळतात आणि जेवण वगैरे सुद्धा आहे. आणि प्लस $23 दिलं की तुम्हाला समोर हा जो ऑब्झर्वेशन डेक आहे हा आपल्या लेवलपेक्षा थोडासा खाली आहे. पण या ऑब्झर्वेशन डेकवर जाण्यासाठी तुम्हाला प्लस $23 द्यावे लागतात. असं ते खाली सांगतात की तुम्ही $20 दिलं की तुम्हाला फक्त इथेच थांबता येईल, खाली जाता येणार नाही. बट तुम्ही ऑब्झर्व करू शकता की तुम्ही इथून ही होल सिटी प्रॉपर ऑब्झर्व करू शकता, कारण की तुम्ही इथे उंचावर आहात, हाईटवर आहात. त्यामुळे तुम्हाला प्लस 23 देण्याची काही एक गरज नाही आहे. सो इतकं लक्षात ठेवायचं की आपल्याला फक्त $20 द्यायचे आहेत आणि इथे बसायचं आहे. आता ठीक आहे, $20 जे तुम्ही दिलेत ते बेवरेजेस तुम्ही त्याच्यातून घेऊ शकता. म्हणजे लाईक $20 हे तुम्ही खाण्यापिण्यासाठी ऑलरेडी दिलेले आहेत. इथून तुम्हाला ते परचेस करायचं, ओके. आणि जे खाली प्लस $23 जे तुम्हाला द्यायचं आहेत ऑब्झर्वेशन डेकसाठी ती फक्त त्याची कॉस्ट आहे. त्याच्यातून तुम्हाला काही खायला भेटणार नाही. सो ते $20 दिलेले आहेत आपण. तर इथून आपल्याला फॅन्टॅस्टिक दिसतोच आहे. प्लस तुम्ही त्या $20 मधून स्वतःसाठी काही ना काही प्यायला किंवा खायला इथून घेऊ शकता. त्यामुळे विन विन सिच्युएशन आहे आपल्यासाठी की तुम्ही जरी नुसते $20 जरी असते तरी इथे वरती येऊन हा पूर्ण व्ह्यू बघणं एक वेगळाच अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही नक्की इथे येताना म्हणजे सिंगापूरला यायचा प्लॅन कराल तेव्हा $20 मरीना बे ऑफ सँडसाठी बाजूला काढून ठेवतात.
किती सुंदर लेआउट आहे. ड्रॅगन फ्लाय ब्रिज, गोल्डन ट्रीज, सिल्वर ट्रीज, फ्लावर डोम, क्लाउड फॉरेस्ट. ड्रिंक्स एन्जॉय केल्यानंतर आम्ही आता परत निघालेलो आहे आणि मरीना बे सँड्स जे एक्सपिरियन्स होता ते खूपच ऑसम होता. आम्ही सजेस्ट करू की तुम्ही इथं पण यायचे, जसं गार्डन बाय द बे आणि चायना टाउनला जसं आम्ही सांगितलं होतं तसं इथं सुद्धा तुम्ही नक्की यायचंय. मरीना बे सँड्स हे आतून अतिशय सुंदर आहे आणि तुम्ही बघतच आहात आमच्या सोबत की कोणकोणत्या अजून धमाल आम्ही करणार आहोत. तर पुढच्या एपिसोडमध्ये रात्रीच्या वेळी कोणती लाइटिंग असते आणि किती छान वातावरण असतं हे पण आपण नक्की बघूया. तर सोनेरी विश्वला सबस्क्राईब करायला कोणीही विसरायचं नाही आहे आणि पुढचा एपिसोडही नक्की बघायचा आहे. बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.